आमच्या विद्यार्थ्यांसाठी हा अतिशय उपयुक्त हा असा प्रोग्राम आहे, जेणेकरून आमच्या कॉलेजचे जे डिपार्टमेंट लांब आहेत, ज्यांचं अंतर 1 किलोमीटर 2 किलोमीटर लांब आहे, अशा विद्यार्थ्यांना ह्या सायकलचा वापर होणार आहे. तसेच जे युवक विद्यार्थी आहेत त्यांचा दररोज या ठिकाणी एक प्रकारे व्यायामसुद्धा होणार आहे. त्यामुळं हा ॲग्रिकल्चर कॅम्पस म्हणजे हा ऑक्सिजन कॅम्पस आहे, ऑक्सिजन पार्क आहे, त्याला सुबीचा हा उपक्रम स्मार्ट सिटीच्या अंतर्गत राबवतो आहे, त्याबद्दल आम्हाला खूपच आनंद होत आहे. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत पुणे महानगरपालिकेने जे सायकल शेअरिंगची जी योजना केलेली आहे ती अधिकच चांगलेली आहे. या कॅम्पसमध्ये ह्या सायकलीचा उपयोग चांगल्या प्रकारे होणार आहे. या कॅम्पसमध्ये रोज सकाळी इथं विविध लोक मॉर्निंग वॉकसाठी येत आहेत, तर त्यांच्यासाठीसुद्धा हे सायकलच्या वापरीमुळे त्यांच्यासुद्धा आरोग्यामध्ये सुधारणा होण्यासाठी ह्या सायकलीचा उपयोग होणार आहे. तसेच इतर जे कर्मचारी आहेत जे नेहमी गाड्या वापरतात, तर त्याच्याऐवजी हे सायकल आल्यामुळे तर जास्तीत जास्त प्राध्यापक आणि विद्यार्थी वर्ग हे त्याचा वापर करतील आणि जेणेकरून त्यांच्या आरोग्य सुधारण्यामध्ये सुद्धा त्यांचे हातभार लागतील. धन्यवाद. हा एक्सप्रेस करण्याकरता आपण पुढाकार घेतला. एक महिन्यापूर्वी पुणे विद्यापीठामध्ये आणि औंधमध्ये मोठ्या प्रमाणात आपण सायकल देणे, विद्यापीठामध्ये आज जवळपास 280 पेक्षा जास्त सायकल्स तिथं कार्यरत आहेत आणि प्रत्येक सायकलचा वापर पाहिला तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी ती जवळजवळ 8 ते 10 एक सायकल वापरलेली असा रेशो आपल्याकडे प्राप्त झालेला आहे टोटल राईडचा. आणि विद्यार्थ्यांबरोबर सकाळ संध्याकाळी फिरायला जाणारे लोकसुद्धा त्या सायकलचा वापर करतात, व्यायाम करतात. मग त्याला स्वीकृती अशी चांगल्या प्रमाणात आलेली आहे. तीच आपल्याला पुनरावृत्ती औंध भागामध्येही सापडली. आणि हे उपक्रम चालू असताना टप्प्याटप्प्याने तो शहरातील वेगवेगळ्या भागात न्यावा, त्यामधला उपक्रम आज कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे ह्या ठिकाणी आपण आणतो आहे. ॲग्रिकल्चर कॉलेजचं कॅम्पस तेवढंच मोठं आहे, त्याच्यामधले विद्यार्थी ते हॉस्टेलला राहणारे विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनाही सुविधा उपलब्ध करून देण्याचा दृष्टिकोन असतो की वाटचाल आपण संयुक्तरित्याने करतो आहे. सुरुवातीचा टप्पा आपण 50 सायकलचा देतो, तर जशी स्वीकृती आणि त्याची मागणी होईल त्याप्रमाणे आपण 200, 250, 300 सायकल, 500 सायकल घेऊन जाऊ शकतो. आणि मला खात्री आहे या विद्यार्थ्यांना कॅम्पसच्या आतमध्ये तसंच कॅम्पसच्या बाहेर इतर काही क्लासेस करता किंवा इतर गोष्टींकरता सायकल वापरायची असेल, अल्पदरामध्ये ही सायकल म्हणजे केवळ 1 रुपया अर्धा तासाला उपलब्ध होणार आहे.